सिद्धी ऐक माझ, सिद्धी सिद्धी प्लीज ऐक माझ। शिवा तुला असं वाटत नाहीये ना की मी असं वागव, आणि मला पण आवडतं अरे तुझ्याकडून मनवून घ्यायला, पण यावेळी नाही। मला तुझ्या माझ्या प्रेमाबद्दल जराही भीती किंवा शंका नाहीये की ते दुरावे, आणि या बोला वगैरे बालिश विचार तूही करणार नाहीस आणि मी, पण तू जर तुझ्या ठमाबाईच्या विश्वासाचा गुल्लक फोडलास ना तर ती मात्र एकटी पडे। खर तर तुझी साथ हवी होती या सगळ्या, ते काय शक्य बघ, कदाचित एकटं राहिल्यावर तरी तुला समजेल महत्वाचं काय आहे आणि काय नाही। गुड नाईट, टेक केअर, आराम कर। ओय कुठे निघाला एवढा घाई घाईनं, घरात बसा। हे सभेचं काय ना ते आमचं आम्ही बघून घेतो। सभा कशाबद्दल बोललेस तू? आहे काय आत्याबाईंची सभा ही विसरलास तू? सभा आत्याबाईंची? तुला माहिती नाही असं कसं होईल, चेष्टा करायलेस का माझी? अरे खरंच मला काय आत्याबाईंनी सांगितलं नाही, तुझ्याकडनंच कळतं मला आत्ता। काय डेअरीच्या संदर्भात आहे काय सवा? ती काय माहिती नाही, काय आत्याबाई कसलं तरी महत्वाचे अनाउन्समेंट करणार। महत्वाची अनाउन्समेंट? मग मला का नसेल सांगितलं आत्याबाई? किती सांगितलं होतं मी पोरांना कळवू नका त्याला, उगीच त्याच्या लव स्टोरीत त्याला डिस्टर्ब नको काय, पण तरी सांगितलंच या पोरांनी। अरे मला कनी तुला सरप्राईज द्यायचं होत। आत्याबाई ते सभेचा अजेंडा काय कळू शकेल काय? म्हणजे मी आता तसं तयारी लागतो म्हणून विचारलं। काय नाही रे तयारी बियारी काय नाही, फक्त एक स्टेज, एक टेबल, एक खुर्ची आणि एक माईक एवढंच पाहिजे। भाषण भीषण काय नाही, मी फक्त माझ्या मनातलं बोलणार आहे लोकांशी। म्हणजे आम्ही एक अनाउन्समेंट करणार आहोत आमच्या राजकारणातल्या संन्यासाची। काय बस झालं रे आता, आसपास इतकी गेमाड मंडळी जमली आहेत ना, माझ्यासारख्या साध्या सरळ बाईला राजकारण करणं आता लय कठीण आहे। जीव नुसता घुसमटतोय माझा। आत्याबाई मी तुमच्या पाया पडतो, तुम्ही मला असं पोरक करू नका। शेंटी ग बाई माझा शेंटी कुळायस का रे तुझी वाजव करत होते मी, तू काय लगेच एवढं सेंटिमेंटल होतस? मी काय संन्यास बिन्यास घेत नाही इतक्यात, पण काय आम्हाला एक घोषणा करायची, दुःख लोकांशी वाटल्यानं कमी होत आणि आपला आनंद लोकांशी वाटून घेतला की तो वाढतो। आम्हाला आमचा आनंद जगाशी शेअर करायचा आहे, वाढवायचा आहे। वय पण मी काय करू ते सांग,
म्हणजे म्यान जलवा तसं पुढच्या तयारीला. अरे तुला काहीच करायचं नाही रे, नुसतं असं माझ्यासोबत उभं राहायचं येऊ. आत्या बाई म्या असणारच आहे. आत्या बाई विचारायचं होत, ते मॅनेजमेंट दुसऱ्या कोणाला दिले काय? येडा आहेस का रे तू जरा? अरे वजीर आहेस तू आमचा, तुझी जागा दुसऱ्या कुणाला देण्याची कल्पना पण करू शकत नाही आम्ही. आमच्या मायेनं जोडलेल्या पोराच, आमच्या रक्तानं जोडलेल्या पोराशी नातं जुळणारे त्याची घोषणा करायची आम्हाला. ते आहेच म्हण, आनंद वाटून वाढतोय ते खरे. शिवा शिवा माझा देख ना दिवा. आत्या बाई ती घोषणा कसली करायची ते नाही सांगितलं तुम्ही अजून. आत्ता अजून तुला कळलंच नाही का काय? अरे सोनल राजे आणि सरकारांच्या लग्नाची घोषणा. आणि हे काय असं तसं लगीन नाही, अख्ख्या पंचक्रोशीतला सगळ्यात जंगी सोहळा असणारे यो. अरे आमचा मानस पुत्र आता आमचा व्याही होणार. महावा नको का करायला? वहिनी, ओ वहिनी, वहिनी, ओ वहिनी, वहिनी. हॅलो हॅलो. हा वहिनी. वहिनी ऐका की. ओ झालंय की शिमका, कशाला बोंबायला असं? ओ वहिनी मी जी बातमी सांगणार आहे की नाही ती ऐकल्यावर तुम्ही आनंदानं बोंबला लागशील. आधी सांगा मग मी ठरवतो बोंबलायचं की नाही ती. अहो वहिनी, आत्याबाईने गावात लय मोठी सभा घ्यायचं ठरवलंय आणि त्या सभेत ते सोनी आणि सरकारच्या लग्नाचं डिक्लेअर करणार आहेत, मोठं मोठं कर्ण लावणार आहेत. वहिनी, हो वहिनी. वहिनी पर वहिनी आता गावालाही बातमी कळल पण आपण दादाला काय बी बोललेलो नाही याची मला भ्या वाटायला लागल्या आणि जेव्हा त्याला कळल तेव्हा काय होईल याची जास्तच भ्या वाटायला लागल्या. भाऊजी मला बिल्लई भीती वाटायला. खोटं कशाला बोलू? सोनीन तर धमकी भी दिली मला, ह्यासनी सांगतो ह्यासनी सांगतो. हा पण ते म्हणतात ना. काय सरलो आठवल्यावर सांगतो. पण सवीची बातमी ऐकून की नाही लई म्हणजे लई खुश झालो बघा मी. एकदा समजा गावात कळलं की नाही सोनी आणि मास्तरची पोरगी आपलं काही बी वाकडं करू शकत नाही. समजा गावभर झालं असल्यामुळे की नाही ह्यासनी जरी कळलं तरी हे बी काही करू शकणार नाही. होय होय. ए सोनल राजे, किती गवई कुणाची माझी पोरती नशीब काढलं बाई पोरीन. सोनल राजे बघितलंस का तुमच्या सासूबाई किती हौशी आहेत, ते मोठी सभा घेणार आहेत आणि त्या सभेत जाहीर डिक्लेअर करणार आहेत तुझ्या लग्नाबद्दल. ही तर सुरुवात आहे जंगी लग्नाची. स्वप्न तर विचार केला होता का तुझं लगीन म्हणजे मोठा इव्हेंट ठरल? ह्याला म्हणत्यात शान. एक थमा बाई, आता जरा तरी चेहऱ्यावर आनंद ठेव. तुझ्या जागी दुसरी कोण पोरगी असती की नाही तर तिचा जीव येडा तिचा होऊन अशी आनंदानं नाचली असती.
वहिनी, सुनीचा चेहरा आनंदी कमी आणि उदास जास्त वाटला हो भाऊजी. एक नंबर खुळ्या टाळक्याचा आहेसा बघा तुम्ही. घर सोडून जायचं म्हणल्यावर प्रत्येक पुरीच्या जीवाची घालमेल होत असत्या, म्हणून तुम्हाला निवडास वाटलास. बरोबर आहे तुमचं. सॉरी चलगी, सॉरी चलगी. सोनी पण का नाही, काही शिस्त नाही काय नाही, स्वतःचा आयकार्ड मी नीट ठेवता येत नाही. भिजलंय की हे म्हणत्या. एक काम कर, ते सोनीच्या रूम मध्ये तिचं ते हेअर ड्रायर असेल का नाही घेऊन ये. आयकार्ड बघ भिजलंय तिचं, वाळवूया, घेऊन येत जा. आणतो. आण लवकर आण. सिद्धिविनी काही लढतर झाले का? नाही म्हणजे एवढ्या अर्जंट मध्ये घाई घेत बोलून घेतलं ते इथं. जनार्दन, तुम्ही सांगितलेला पर्याय मी आधी नाही म्हणाले होते. तो पळपुटेपणा वाटेल असं म्हणाले होते मी, पण मला आता त्या पर्यायाशिवाय दुसरा मार्गच दिसत नाही. मग टेन्शन सोडा तुम्ही, मी आता जातो ते गुरुजीने हुडकून काढतो. किरण बद्दलचा पर्याय म्हणत नाहीये मी. आणि कुठला पर्याय सांगितलं मी? हेच तर सांगितलं तुम्हाला. सोनलला काहीही करून इथून बाहेर काढायला हवं या पर्यायाबद्दल म्हणतीये. पण म्हणजे नेमकं काय करायचं? मी ठरवलंय, सोनलला इथून साताऱ्याला घेऊन जायचं आणि बाबांसमोर बसून सगळं बाबांना सांगायचं. सिद्धिविनी पण पप्पांना हे सगळं कळालं तर? फार फार काय करते, चिडतील, शिवावर रागवतील, किंवा आईंशी भांडतील, किंवा काहीच बोलणार नाही. मला आता ते काय रिॲक्ट करतील खरंच काही नाही माहिती. पण सोनलला आपल्या जीवाचं काही बरं वाईट करायच्यात हे सगळं थांबवायला हवं आपल्याला. यासाठी मला तुम्ही सांगितलेला पर्यायच योग्य वाटतोय. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण तसं होईलच असं सांगता येत नाही. म्हणजे हे केलं तर आपल्याला लई सुंबळीत करायला लागणार. सोनीला फक्त साताऱ्यात पोचवणं हे वाटतंय तितकं सोपं काम नाही. आईंची नजर चुकवून आणलं की झालं ना, टेन्शन नाही. तेच तर सिद्धिविनी सांगायला लागले तुम्हाला. अहो मम्मींची नजर आहेच तुमच्यावर, मला काक नसतो. फुल गॅरंटेड डाऊट आहे तुमच्यावर. अजून एक माणूस पाळत. कोण? डायरी भावे त्यांची काही माणसं समजत जपून करायला लागणार. सिद्धी बरोबर, सोप नाहीये कर. या सगळ्यावर म्हणजे सगळ्यात शिवादाला. तुमचा शिवादादा आता काहीही करणार नाही आणि त्याच्यावर अवलंबून राहिले ना तर सोनलचा जीव जाईल आता. नाही सिद्धिविन, जलवा जोपर्यंत जिवंत आहे की तोपर्यंत असं काय होणार नाही. सिद्धिविनी तुम्ही एक काम करा, सोनीला घेऊन विठ्ठल मंदिराच्या मागच्या बाजूला आम्ही बघतो काय करायचं. येतो. मास्तरच्या पोरी, या कानासनी काय ऐकू आलं नसेल, पण या बाबल्या दादाचं डोळं लई शार्प आहे. टिपायचं ते अचूक टिपत्यात. हॅलो हॅलो बाबासाहेब, बाबल्या दादा बोलतोय. कोण? आओ बबन लष्करे. अरे कोण बबन? आओ बबन शेठ बोलतोय. हा बोला बोबला बबन शेठ. आज लवकर फोन केला ते खबर द्यायची होती.
ते जलवादा आणि मास्तरची पोरगी काहीतरी कुटाल्यात. बाबल्या सेठ, अहो ते स्वयंपाकघरातल्या भाजी आमटीच्या गोष्टी सांगू नका मला. अहो तसं कुटाल्यात नाही, म्हणजे त्यांच्यात काहीतरी सॉलिड शिजालंय. काय बोलत होते? काय बोलत होते ते माहिती नाही, पण त्यांच्यात काहीतरी सॉलिड चाललंय बघा. म्हणजे ऐकायला काय आलं नाही, पण सॉलिड डाऊट आहे, मोठा प्लॅन आहे, आणि त्यांची डाळ शिजायच्या आत ती करपायला पाहिजे. बाबल्या सेठ, तुम्ही तर लईच भारी निघाला रो. आओ बाबासाहेब, ते पैशाच पाठवून देतो तुला. त्या आत्याबाई नमस्कार सांगा. ठेवा मायला या जलवाच्या, याचा बंदोबस्त करायला पाहिजे. साले कुत्र सारखं पाया पायात यायला लागले. बिर्या, तुझ्यासाठी एक काम आहे. काम ताबडतोब व्हायला पाहिजे, लगेच निघ. हा गए चुचकुळे, जरा कान कोरणं घेऊन तुझा कान साफ करून घे. तुझ्या अपशकुनी कानावर एक दवंडी ऐकलं येईल. पूर्वीच्या काळात राजा रजवड्याच्या लग्नात असं होत होत. जी आता सोनल राजे आणि माझ्या जावयाच्या लग्नात होणार आहे. ऐकायचंय का दवंडीचा टेलर? ऐका हो, अत्याबाईचा सुपुत्र रणधीर राजे देशमाने आणि लष्करांची सुकन्या सोनल राजे लष्करे. आई, सोनल तुमच्या इतकीच आनंदी असते ना, तर तुम्ही जे म्हणताय ते खरं व्हावं असं मी पण म्हणाले असते. पण तुझ्या पोटातच दुखणार ग चेटकीने. एवढं समद होऊन बी तुझा टेंबा काही जात नाही. तुझा समद्यात मोठा पराभव कवा होणार आहे ठावाय का? जवा माझी पोर त्या घरात लगीन करून जाईल आणि काही दिवसांनी परत येऊन सत्ता तिच्या तोंडाने तुला सांगल की ती किती सुखी आहे त्या घरात. आणि बघ तू कशी माझ्या सुखाच्या आड येत होतीस ते की सत्ता ती तुला सांगल. ती आता माझ्या भोवती गोंडा घोळतीये कारण मी तिच्यावरती जादू टोणा केल आणि तो एक ना एक दिवस उतरेल आणि ती सुखी होईल असंच म्हणायचंय ना तुम्हाला. आणि सोनलनं सुखी राहावं अशी माझी पण इच्छा आहेच. पण आई एक सांगू, हे ऐकून वाईट वाटेल तुम्हाला, पण सोनल या लग्नाने कधीही सुखी होणार नाही. तई माझ आहे नव तुला, ध्यानात ठेव. आता खास माझ्या हातातोंडाशी आलाय आणि जर तो तू काढून घेतलास डायरेक्ट सुपारी. ए कांडी, मला गाडी पाहिजे रे, पेट्रोल भरून घेऊन जाणार. कशाला पाहिजे? काय पाहिजे म्हणजे पाहिजे, सांगितले तेवढे काम कर की. अरे ए कोण आहे तुम्ही? काय महागात पण कुठं आलास? कुठं आलास तू? मी कुणाला उचलला तुम्हाला कळत गेले.
सोनल, कुठल्याही शब्दा बिबता न घालता आणि वाद न घालता मी सांगेन ते करायचं. वैभ करण की मला ते सांगशील तर खरं काय करायचंय? तू माझ्यासोबत येते आणि तू साताऱ्याला चाललीस बाबांकडे. काय? नाही नाही दाद्या आहे. कोण दाद्या बिद्या येणार नाहीये सोन. हे बघ सोनल, तुला पहिलं आणि शेवटचं सांगते. स्वतःला वाचवण्यासाठी त्याच्यावर अवलंबून राहू नकोस. तुला असं वाटतं का की तुझ्या दाद्याकडे सुपर पॉवर आहे आणि तो तुला सगळ्या संकटातून वाचवू शकतो? तर तसं नाहीये. आणि त्याला तसं करायचं असतं ना तर त्याने आधीच पावलं उचलली असती. ह्या सगळ्यातून तुला आता फक्त एकच व्यक्ती वाचवू शकते, ते म्हणजे बाबा. त्यामुळे गपचूप आवर, बॅग भर आणि राहू दे. बॅग पण नको घेऊ, मी करते मॅनेज नंतर काहीतरी. थोड्या वेळानं मी सांगेन तेव्हा आपण बाहेर पडायचं आहे आणि जनार्दन तुला साताऱ्याला घेऊन जाईल. म्हणजे दाद्या या समध्यामध्ये नाही आहे? सोनल, आपण तुझ्या दाद्यावर अविश्वास दाखवत नाही आहोत. आणि एवढाच विश्वास होता ना तुझ्या दादावर, तर मग कपाटात पेस्टिसाइडची बॉटल का होती? कपड्यांना वास लागावा म्हणून. जय शिवा लष्करी. वस्तू घेऊन जा. जाताना त्या भावेंना सांग उद्याची सभा कॅन्सल. निक काय बोलेलीस? हा आता नको ते बोलत बसू नको. हे समजा एक वाईट सापान होत असं समजू आणि समजा इसरून जाऊ. सोने, मी काय मेन्शन नट म्हणणार नाही. काय करायला हवं होतं आपण? दाद्या, मम्मीला हे समद कळलं तर? हे बघा, मम्मीला यातलं अजून काय बी ठावलंय आणि तुम्ही काय बी टेन्शन घेऊ नका आणि यातलं काय सांगायला बी जाऊ नका. नाही शिवा, तू आम्हाला भेटायला यायच्या आधी आईंना येऊन सगळं सांगायला हवं होत. मम्मी आता लय दंगा करणार आहे. दंगाच करेल ना, मी बघतो. अरे शिवा, आपल्या दृष्टीनं हे लग्न चुकीचंच होत, पण आईंनी खूप स्वप्न रंगवली होती आणि हे कळल्यानंतर त्यांना धक्का बसेलच.
पण त्या त्यांचा कंट्रोल नाही करू शकणार. आपल्याकडून जरा जरी चूक झाली ना तर खूप मोठा भडका उडेल. अरे सिद्धी तू नको टेन्शन घेऊ. आत्याबींशी बोलणं माझ्यासाठी सगळ्यात अवघड गोष्ट होती आणि ती मी पार पाडल्या. मम्मीशी बोलणं नक्कीच अवघड नाही जाणार. मी बोलतो तिच्याशी. तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर? स्वतःपेक्षा जास्त. चला. असच कशाला येत आहे सुनबाई? निस्तच येण्यापेक्षा मापट्या बलंडून आत आला असता की नाही तर बरं झालं असत सुनबाई. म्हणजे दुःखाचा सडा घरात आनंदानं पसरला असत. वकील नंबर 3 बोला. तुम्हाला पण पिरमाचं नवं नवं पंख फुटल्यात नव तेव्हा तुम्ही फटफडणारच की. शिवा दादा कॅंग्रॅच्युलेशन सुनबाई. झालं नव समज तुमच्या मनापरमान. मम्मी या सगळ्यात सिद्धी कुठं बी नाही. जे काय केलं ते मी कुठं म्हणालोय. तिनं केलंय म्हणून तिनं बरडली. पाणी नाही म्हणून आणि तू हिर खणलीस. समद्या घराच सुख बुडवलंस. हे तरी खरं आहे का नाही? बाकीच्या मनाचा विचार कुठं करायलायस तू हल्ली? बाकीची मरणार का तिकडं? मम्मी तू माझं शांतपणे ऐकून घेणारस की नाही? ऐक ना की. समजा ऐकली. आत्ताच भावेंचा फोन आलता मला. शिवा तू आत्याबाईंकडे गेलतास. खरं आहे का नाही? खरं आहे. तू त्यासनी असं सांगितलंस की सरकारन सोनीचं लगीन होणार नाही. पण आमच्या आनंदावर इर्जन टाकलंस तू. समद नासवलं शिवा. तुझ्यामुळं आत्याबाईंनी समद कॅन्सल केलं. खरं खोट वय मम्मी समद खरंय पण कसे? सख्या भावाला पक्का वैरी केला राही ना. तू तीच बाजू घ्यायला असाय. सख्या भावाला पक्का वैरी केला ही ना. तू तीच बाजू घे. तुला जे काय ओरडायचं रागवायचं ते मला ओरड. सिद्धीला काय बी बोलायचं नाही. लई पुळका येलाय ना बायकोचा. त्या पिरम्याच्या पुळक्याचा भारा बांध जावा राजा राणी बनवासाला.